यशानं आपले हात आभाळाला टेकले तरी पाय मात्र जमिनीवर असायला हवे आणि आपलं लक्ष आपल्या जन्मभूमीकडेच असायला हवं. असाच कोकणच्या विकासाचा ध्यास घेतलेला लोकनेता म्हणजे रवींद्र चव्हाण. लोकप्रतिनिधी हा नेहमीच पाठपुरावा आणि अथक काम करण्याची ऊर्जा यासाठी वचनबद्ध असला पाहिजे. सकारात्मकतेनं काम करताना चुका होणं, आश्वासनांची पूर्तता होण्यास विलंब होणं अशा नकारात्मक गोष्टीही घडणारच. पण गणितात देखील मायनस मायनस प्लस होत अगदी नकारात्मकता सकारात्मक पद्धतीनं काम करावं ही शैली आत्मसात करणारा नेता म्हणजे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण. कधीही हाकेला धावणारे, साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या मार्गावर चालणारे, जनमानसात झपाट्यानं लोकप्रिय होणारे मंत्री रवींद्र चव्हाण हे उमदं नेतृत्व. सार्वजनिक बांधकाम मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यासह तळ कोकणातील जोडणारा मुंबई गोवा महामार्ग पूर्ण करण्याचं खरं आव्हान त्यांच्यासमोर होतं. 2007 पासून तब्बल 17 ते 18 वर्ष या महामार्गाचं काम रेंगाळलं. मात्र 10 सप्टेंबर 2023 पूर्वी पनवेल ते झाराप एगलेन पूर्ण करण्याचं आश्वासन रवींद्र चव्हाणांनी दिलं आणि ते 9 मीटरची एगलेन पूर्ण करून दाखवली. हा महामार्ग पूर्ण करताना अनेक आव्हानं त्यांच्या समोर आहे, परंतु 31 डिसेंबर 2023 पर्यंत संपूर्ण मुंबई गोवा महामार्ग पूर्णत्वास नेऊन दाखवीन अशी घोषणा करत एक नवीन शिवधनुष्य उचललंय आणि ते यशस्वीपणे पेललंय. कोकणातील गावागावातल्या वाड्या वस्त्यांवरच्या रस्ते करण्यासाठी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कणकवलीचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड आणि सावंतवाडीचे बांधकाम विभागाचे अभियंता महेंद्र केणी यांना आदेश दिले. तसेच आपल्या कोकणातील एकही रस्ता हा डांबरीकरणापासून वंचित राहणार नाहीत अशा सूचना दिल्या. त्यामुळे हे दोन्ही कार्यकारी अभियंता रस्ते मजबूत आणि डांबरीकरण करण्यासाठी मैदानात उतरले. 2005 साली ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थायी समिती सभापती पद त्यांना मिळालं. नगरसेवक पदावर कार्यरत असताना 2009 साली डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचा पहिला आमदार होण्याचा मान त्यांना मिळाला. 2014 साली कोकण पट्ट्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळून डोंबिवलीकरांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. तर 2016 साली महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेऊन महाराष्ट्र सरकारच्या 4 खात्यांची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. त्यानंतर गेल्या विधानसभा निवडणुकीत ते सलग तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि शिंदे सरकारमध्ये महत्त्वाचं मंत्रिपद मिळालं. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे एक सामान्य कार्यकर्ता ते महाराष्ट्राचा मंत्री असा त्यांचा थक्क करणारा प्रवास आहे. पायाभूत सुविधा, पर्यावरण, वीज, पाणी, वाहतूक, शिक्षण, संस्कृती अशा अनेक विषयांवर त्यांनी काम केलंय. त्यात त्यांना यशही येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं पेंडूर हे त्यांचं गाव, त्यामुळे सिंधुदुर्गशी त्यांची नाळ जुळलेली आहे. भविष्यात ते कोकणाचा चेहरा मोहरा बदलतील यात शंका नाही. कोकण विकासाचा ध्यास घेतलेल्या अशा लोकनेत्यास टीम कोकण सात लाईव्ह कडून लक्ष शुभेच्छा. मी पहिल्यांदा त्यांना वाढदिवसाच्या लाख शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत जावो अशी पाटेकरच्यांनी प्रार्थना करतो. एक उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारं असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. अशा या मोठ्या नेत्यास सावंतवाडी शहरातर्फे मी लाख शुभेच्छा देतो. माननीय आमच्या जिल्ह्याचे पालकत्व ज्यांनी सांभाळलेलं आहे आणि आज पालकमंत्री म्हणून आम्ही आणि प्रथम नागरिक म्हणून ज्यांना आम्ही खूप आशेने पाहतो आहे, आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांना मी माझ्या मनापासून माझ्या कुटुंबाकडनं आणि माझ्या संपूर्ण जनतेकडनं, कोकणी जनतेकडनं त्यांना लाख शुभेच्छा देतो आहे. कारण मला वाटतं काही वर्षापूर्वी आम्ही लहान असताना या जिल्ह्याची विकासाची मुहूर्तमेढ ही ज्यांनी केली ते आमचे नारायणराव राणेसाहेब आणि त्याचा पाया पुढे चालवणारे आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब यांना मी त्यांच्या जन्मदिनानिमित्त खूप लाख शुभेच्छा देतो. मला वाटतं गेले 3 महिने गणपती आमचा जो सण आहे येण्याच्या अगोदर 3 महिने माननीय चव्हाण साहेबांनी, मला वाटतं 7-8 महिनेच झाले त्यांना मंत्रिपद मिळून, पण 3 महिन्यात त्यांनी पूर्णपणे पनवेलपासून जो गोव्यापर्यंतचा महामार्ग आहे तो आपल्या जनतेला कसा सुरळीत मिळेल याचं नियोजन आयोजन त्यांनी केलं. मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलं आहे
की त्या दिवशी त्यांनी मला वाटतं त्यांचं जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टचं उद्घाटन झाल्यानंतर ते रात्री माझ्यासोबत म्हणजे मला वाटतं 12-1 वाजता ते फ्लाईटने गेले आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी ते त्याच रोडने वाहतूक करत स्वतः तो रस्त्याची पाहणी करत आले. मला वाटतं नारायण राणे साहेबांसारखेच आणि त्यांच्यानंतर जे आमचं नवीन जे नेतृत्व आलं आहे माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, हे मला वाटतं त्यांच्याबद्दल जी आशा आहे कोकणी जनतेची ती आमची सगळ्यांची वाढत चालली आहे. कारण असा नेता होणे नाही, कारण अशा प्रकारचे ठराविकच नेते असतात, त्यापैकी हे एक नेते आहेत. माझ्या त्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत. एक हाडाचे तळमळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो, त्यांच्या जीवनामध्ये भरभराट येवो आणि त्यांना खूप चांगलं यश मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल प्रभाकर परब, युवा नेते, महाराष्ट्र राज्य तथा युवा उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राजन तेली, माजी आमदार भाजपा, श्री प्रथमेश राजन तेली, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री संजय वेंगुर्लेकर, भारतीय जनता पार्टी कुडाळ तालुकाध्यक्ष. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धोंडी चिंदरकर, भाजपा तालुकाध्यक्ष मालवण. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयेश चिंचळकर, भाजपा कार्यकर्ता. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पी के परब, शासकीय ठेकेदार, श्री प्रशांत प्रभाकर परब, शासकीय ठेकेदार. भाजपचे दबंग नेते, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाळकृष्ण उर्फ दादा बेळणेकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, किसान मोर्चा महाराष्ट्र राज्य. भाजपचे दबंग नेते,
सार्वजनिक बांधकाम मंत्री, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री, डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे डॅशिंग आमदार आणि कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक नगराध्यक्ष चेतन चव्हाण, उपनगराध्यक्ष देवीदास गवस, शिक्षण व आरोग्य सभापती गौरी पारसेकर, बांधकाम सभापती नितीन मणेरीकर, महिला व बालकल्याण सभापती ज्योती सावंत तसेच सर्व नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टी दोडामार्ग